आज या 5व्या मराठी चित्रपट महोत्सवाला माझ्याबरोबर आहे गजेंद्र अहिरे आणि वृंदा गजेंद्र अहिरे. आपण त्यांच्याशीच थोडं बोलूया आता. सर, 9:9ची वेळ ह्या चित्रपटाबद्दल काय आम्हाला सांगा. 9:9ची वेळ होती हा एक सामाजिक भाष्य करणारा सिनेमा आहे. एका घरात एका फॅमिलीमध्ये एक छोटीशी घटना घडते आणि साधी माणसं असलेल्या त्या कुटुंबातले ते दोघं नवरा बायको ज्या पद्धतीने त्याच्यातून सफर होत जातात असा तो त्या सिनेमाचा प्रवास आहे. आणि तो सिनेमा टोटल सिस्टीमवर कॉमेंट करू लागतो. एका छोट्या घटनेत अख्ख्या सिनेमाची फ्रेम उभी राहते जी आपल्या सिस्टीमवरती कॉमेंट करते. आपली सिस्टीम आपल्याला नव्याने उलगडून दाखवते आणि इट्स आय ओपनर फिल्म म्हणायला हरकत नाही किंवा सोशली कंटेंट असलेली फिल्म आहे. मॅडम, सरांनी सांगितलं डायरेक्टोरियल ह्याच्या हिशोबाने, तुम्ही ॲक्टिंगच्या हिशोबाने काय म्हणाल या पिक्चरला? खरं म्हटलं तर गजेंद्रच्या एखाद्या सिनेमाचा जेव्हा जन्म होतो किंवा कथेचा जन्म होतो तेव्हापासून कुठे ना कुठे मी त्या पद्धतीमध्ये किंवा त्या चर्चेमध्ये सहभागी असतेच. कारण सिनेमा व्यतिरिक्त आमच्या घरामध्ये दुसरं काही संभाषण नसतं की आज घरात काय नाही आहे, काय नाही आहे, कोणाकडे लग्न मुंज याविषयी आमच्याकडे चर्चा होतच नाही. तर त्यामुळे एक तर 9:9ची वेळ होती हे जेव्हा सिनेमा करायचा ठरला तेव्हा ही विद्या कशी असेल किंवा भरतचं जे कॅरेक्टर आहे तो कसा असेल किंवा काय पूर्वीपासून तसं माहिती होतं. पण मी हे करणार आहे अभिनय हे मला माहीत नव्हतं. कारण इतर बऱ्याच नावांचा विचार केला गेला पण नंतर परिस्थिती थोडी वेगळी असल्यामुळे सगळंच असं जुळून आलं की भरत पण म्हणाला, गजेंद्रही म्हणाला की तू का नाही करत, आणि एकदम ते जुळून आलं आणि ही विद्या मला साकारायची संधी मिळाली. तर त्यामुळे पूर्ण पहिल्यापासून इन्वॉल्ड असल्यामुळे मला ती साकारायला फार कठीण गेलं नाही. कारण ती कशी बोलणार, कशी वावरणार, कसा विचार करणार हे थोडंफार आपला होमवर्क झालेला असतो त्याच्याबरोबर चर्चेतून. कॅरेक्टरबद्दल काही सांगाल? आपलं काही होमवर्क करावा लागला, थोडं रिसर्च वगैरे करावं लागलं की हे डिस्कशनच्या ह्याच्यातच तुम्ही क्लिअर होतात की ही असं असं कॅरेक्टर आहे, आपण असं असं निभावणार त्याला? तेच मी म्हटलं त्याप्रमाणे त्याच्या चर्चेतून ती विद्या माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट होत गेली आणि वेगळा अभ्यास करावा असा लागला नाही. कारण सुरुवातीला जी विद्या आहे समाऊ का माहीत नाही पण तशी थोडीफार मी पण आहे. कारण खूप इन्सिक्युअर्ड आहे माझं कुटुंब आधी, म्हणजे करिअरसुद्धा मी सेकंडरीवर टाकलं ॲज अ वृंदा गजेंद्र म्हणूनसुद्धा की नाही, आधी माझा नवरा, माझा मुलगा, माझं कुटुंब ते दोघं महत्त्वाचे आणि मग माझं करिअर. मुळात माझा स्वभाव असल्यामुळे मला ती विद्या साकारायला पण फार मेहनत आणि कष्ट घ्यावे लागले नाही. तसं सर, तुमचा एकंदरीत प्रवास ह्या फील्डला यायचं कसं काय सुचलं, कसं काय झालं आणि एकंदरीत ह्या प्रवासाबद्दल थोडं आपल्याला सांगा. ठरवलं कधीच नाही मी इकडे यायचं. मला अगदीच आपसुकच पहिल्यापासूनच डोक्यात तेच होतं. 3री-4थीत असल्यापासूनच मी असं वाटत होतं मला की मी सिनेमातच असलो पाहिजे, नाटकात असलं पाहिजे, क्रिएटिव्ह फील्डमध्ये असलं पाहिजे. आणि मग तसंच शाळा कॉलेजमध्ये असताना मी खूप एकांकिका केल्या, नाटकं केली, थिएटर केलं. कॉलेजमध्ये आल्यावर तर ते खूपच झालं. रुईयासारखं कॉलेज मला मिळालं त्यामुळे तो बॅकड्रॉप मिळाला. त्या 5-6 वर्षामध्ये खूप एकांकिका केल्या, सगळ्या अँगलने थिएटर बघितलं, सगळी कामं त्याच्यात लिहिली आणि मग लिखाण चालूच होतं. कॉलेज संपल्यानंतर मी आईचं करुणाचं हे नाटक माझं आलं कमर्शियल आणि त्याला पहिल्याच नाटकाला खूप चांगला प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळाला. त्याच्यामुळे मी माहीत झालो आणि तिथून हे काम चालूच झालं. ते आजपर्यंत मी काम करतोच आहे. कधी असं हे नाही झालं की आता ठरवून काही करूया वगैरे वगैरे. ते आपोआप सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ एक होत गेल्या. 9:9ची वेळ हा प्लॉट कसा काय आला? काय स्पेशल काय होतं याच्यात की कोणी स्क्रिप्ट दिली तुम्ही आणि देन यू स्टार्टेड वर्किंग, असं काय होतं प्लॉट वगैरे? आपल्याकडे एक कथा आहे जी आपल्याला बालभारतीच्या आधी KG नर्सरीत सांगितली जाते की एक पिंपळाचं पान एका सशाच्या पाठीवर पडतं आणि तो ससा जीव घेऊन पळत सुटतो की अरे रे आभाळ पडलं पळा पळा. मग त्याला वाटेत एक मोर भेटतो. तो म्हणतो का पळतो? सहा म्हणतो की आभाळ पडले पळा पळा. मग कोंबडी भेटते. मग कोण कोण भेटतात? मग भेटत ते पुढे जातात आणि मग कोल्हा भेटतो. कोल्हा म्हणतो का पळतं? तर असं आभाळ पडलं पळा पळा. तर कोल्हा म्हणतो माझ्या गुहेत चला, तिथे आभाळ पडणार नाही. आणि कोल्हा त्यांना आत घेऊन जातो. मग ती कधी बाहेर येत नाहीत परत. अशी आपल्याला एक कथा होती. तर ती कथा खूप डोक्यात माझ्या घोळत होती आणि माझ्या लक्षात आलं की अशी परिस्थिती आसपास खूप दिसते आपल्याकडे. आपल्या सोशल रिलेव्हन्समध्ये सरळ साधी माणसं सशाच्या काळजाची पळत सुटली आहेत आणि त्याचा फायदा घेतला जातो समाजकंटकांकडनं. असं ते डोक्यात असल्यामुळे तिथनं या कथेचा जन्म झाला. तिथनं ही कथा मी लिहिली. गजेंद्र अहिरे आणि वृंदा गजेंद्र अहिरेंचा नेक्स्ट प्रोजेक्ट कुठला असेल? असं काहीच ठरलं नाही अजून.
आता वेगवेगळे कामं चालू आहेत. माझं पिपाणी येतो आहे, परत टुरिंग टॉकीज येतो आहे. अजून एकत्रचं काय असं ठरत नाही की चला आता आपण दोघांनी मिळून एक पिक्चर केला पाहिजे वगैरे. स्क्रिप्ट होते ना असं लक्षात येतं की अरे हा रोल चांगला आहे, हा तू करू शकते, हा तुझ्यासाठी रोल आहे. जसं नॉर्मल कास्टिंग होतं, म्हणजे माझी बायको आहे तिच्यासाठी वेगळा रोल मी कधीच लिहिला नाही किंवा तसं आमच्याकडे नाही आहे. सगळ्यात पहिली प्रायोरिटी आमच्याकडे कथा, स्क्रिप्ट, विषय यालाच दिली जाते. त्यानुसार जे कास्टिंग होतं त्याच्यात मग नको घरातले म्हणून डावलली जात नाही किंवा घरातले म्हणून घेतलं गेलं असंही होत नाही. जो कोणी तिथे फिट असेल, जो कोणी योग्य आहे त्या पात्रासाठी, तर चित्रपटाच्या बेटरमेंटसाठी जे असेल ते केलं जातं. एक थोडासा पर्सनल क्वेश्चन्स, तुम्ही दोघे भेटलात कधी? थोडं त्याच्यावर जरा. आम्ही दोघं भेटलो रुईया कॉलेजमध्ये, आणि मी लिहिलेल्या एकांकिकेत ती काम करत होती आणि मग तिथून आमच्या भेटी सुरू झाल्या. ते सगळं आमच्या कॉलेजचं क्रेडिट आहे की आम्ही इतके चांगलं पुढे आयुष्य काढू शकलो. वृंदाजी, हाऊ इज गजेंद्र अहिरे ॲज अ हजबंड? डायरेक्टर आणि चित्रपटसृष्टीत त्यांना ओळखतात, सगळ्यांना माहीत आहे, बट ॲज अन हजबंड हाऊ गुड और हाऊ बॅड ही इज? नवरा म्हणून नाही सांगणार, दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून मला अतिशय आवडतो. आणि दिग्दर्शकपेक्षा गुरु, एक मोठी व्यक्ती जी गाईड करणारी आहे ती म्हणून, आणि एक कलाकार म्हणून खरंच श्रेष्ठ आहे. आणि नवऱ्यापेक्षा ह्या प्रायोरिटीज त्याच्याकडून अपेक्षा जास्त आहेत ह्याबद्दलच्या. त्यामुळे फार नवरा म्हणून मी त्याच्याकडे कधी बघितलेलं नाही आहे. चांगला मित्र आहे, गुरु आहे, आणि चांगला एक कलाकार, दिग्दर्शक, लेखक म्हणून जास्त बघते मी त्याच्याकडे. गोव्यामध्ये तुमचा फेवरेट स्पॉट, हॉटस्पॉट, लेजर स्पॉट काय असेल? म्हणजे तुम्ही दोघे जेव्हा गोव्यात येतात तेव्हा टू डू लिस्टवर काय असतं तुमचं? गोव्यातला फेवरेट स्पॉट म्हणजे आत्ता आपण जो बसलो आहे तो, कारण इथे नाटक होतं, इथे संगीत होतं, इथे सिनेमा दिसतो, इथे चित्रकला होते, इथे कलावंत मंडळी भेट देतात, आणि इथे एक क्रिएटिव्हली कलावंतांचं म्हणून एक भारलेलं वातावरण आहे. गोव्याला आम्ही पिकनिकला कधीच नाही आलो. जे आलो ते फिल्म फेस्टिवलला आलो किंवा नाटकाच्या निमित्ताने आलो किंवा जे काही झालं, आणि आमचं सारं काही तेच आहे. सो आपोआपच फेवरेट स्पॉट हा कला अकादमी, इथली जेट्टी, हा मधला जो रोड आहे जो मॅकॅनिजपर्यंत जातो, तिथला आयनॉक्स, मॅकॅनिज, ESGचं ऑफिस, आणि हे आमचे फेवरेट आणि रिलेशन असलेले स्पॉट आहे. बाकी गोवा फारच सुंदर आहे, गोव्यातली माणसं फार चांगली आहेत, गोव्यात खायप्याची चंगळ होते, रिलॅक्स होता, डोक्याचं टेन्शन जातं. गोव्याच्या अश्वम बीचवर मी शूटिंग केलं आहे, मी बागातोरला शूटिंग केलं आहे, बागाला शूटिंग केलं आहे, खूप चांदोरला शूटिंग केलं आहे, गोव्यात शूटिंग खूप ठिकाणी केलं आहे मी. त्यामुळे गोव्याची किनारपट्टी आणि समुद्र ते सगळं खूपच छान आहे. पण फेवरेट म्हणाल तर ही जागा आहे. तुमचा मॅडम गोवन हॉटस्पॉट अपार्ट फ्रॉम कला अकॅडमी, कारण कला अकॅडमी तुम्ही दोघांनी इथे येतात, भेट देतात, हे माहिती आहे. अजून कुठचा हॉटस्पॉट गोव्यामध्ये? नाही, मुळात गोव्यात यायचा हाच एक आनंद खूप मला असतो. आणि दुसरं म्हणजे मी पण जेव्हा आले तेव्हा त्या फेस्टिवलच्या निमित्तानेच आले. त्यामुळे EPच्या वेळेला आयनॉक्सचं जे वातावरण असतं आणि तिथे टेबल खुर्च्या टाकून बसणं दिवस किती घाम येवो, किती काही हो, पण तिथे बसायचं आणि खूप चर्चा करायची, सिनेमे बघायचे, हे सगळ्यात आवडीचं काम. कारण मी शूटिंग इथे केलेलं नाही आहे, पण मी जेव्हा केव्हा आले ते फेस्टिवलच्या निमित्तानेच आले. चित्रपटसृष्टीत बऱ्याच काम केलं, असा काही ड्रीम रोल आहे तुमचा की हे करायचं राहिलं किंवा करायचं आहे? ड्रीम रोल असं म्हणता येणार नाही, कारण मुळात मी काम खूप तसं कमी करते. कारण सिरियल केल्या, सिनेमे केले, ते पण एखादी भूमिका मी त्याच्यामधून मला आनंद किती मिळतो आहे, किती समाधान मिळतं आहे, मी लोकांना काय देते हेच बघते. त्यामुळे येणारा प्रत्येक रोल माझ्यामध्ये ड्रीम रोल असेल, प्रत्येक कॅरेक्टर जे साकारते तेच ड्रीम रोल म्हणून बघते. अजून एक जरा वेगळा प्रश्न, मराठीतलं तुमचं फेवरेट गाणं, ते मग तुमचं पिक्चरचं असो किंवा जनरल कुठचं तरी असं एक आठवणीतलं आहे? मला उंबरठामधली ती प्रार्थनाच खूप आवडते, गगन सदन तेजोमय, सगळ्यात पहिलं फेवरेट गाणं. 2 ओळी आमच्यासाठी. मी गात नाही पण तरी बापरे. गगन सदन तेजोमय तिमिर भरुण करुणाकर दे प्रकाश देय भय गगन सदन. बस. थँक्यू व्हेरी मच मॅडम, थँक्यू व्हेरी मच सर.
ह्या होत्या गजेंद्र अहिरे आणि वृंदा गजेंद्र अहिरे, दोघे बोलत होता आमच्याबरोबर प्रुडंट मीडियावर. थँक्यू. हा होता आमचा भाग 3 उत्सव मराठी चित्रपटांचा. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत काकस्पर्श या चित्रपटाचे कलाकार सचिन खेडेकर आणि कथा तिच्या लग्नाची ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक अशोक राणे. बघा पुढच्या भागाचा एक लहानसा प्रिकॅप. काकस्पर्श प्रदर्शित केलेला आहे, त्याच्याबद्दल जर आम्हाला आपल्याला. काकस्पर्श हा आमचा ह्या वर्षीचा नवीन सिनेमा आहे. तो गोव्यामध्ये तिसरा आठवडा चालू आहे आणि हाऊसफुल चाललं आहे सगळीकडे. महेश मांजरेकर ॲज अ फ्रेंड ऑब्व्हियसली तुम्ही खूप क्लोज आहात त्यांच्याशी. ॲज अ डायरेक्टर तुम्ही याच्या अगोदर आमच्यासाठी अस्तित्व, मी शिवाजीराजे भोसले बोलतो आहे, आणि काकस्पर्श ही आमच्या कामाची म्हणजे ट्रायोलॉजी आहे, चांगल्या कामाची. गोवा इज ऑलवेज स्पेशल. म्हणजे इंटरनॅशनल फेस्टिवल्सचं आपण नाव घेतो, पण माझ्यासाठी गोवा इज द डेस्टिनेशन फॉर अ फेस्टिवल. कथा तिच्या लग्नाची हे एकंदरीत चित्रपटाची कल्पना कुठून कशी काय आली? मी आयुष्यभर चित्रपट समीक्षक म्हणून काम केलं आणि ते काम करत असताना सिनेमा सर्वांगाने मी समजून घेतलं आणि मुलीचा तरी संसार आपण पाहावा असं स्वप्न पाहणारी आई. अँथोनी गोन्साल्विस, द म्युझिकल लेजंड. अँथोनी गोन्साल्विस पण गोव्याचे, ते गोव्यात आता राहतात. मग ते त्यांच्याकडे जायला लागले, त्यांची माहिती काढली, मग ते म्हणाले अशोक आता आपण यांच्यावरती फिल्म करणे गरजेचं आहे. आता वेळ आली तुमचा निरोप घ्यायची. आपल्याला हा स्पेशल फीचर उत्सव मराठी चित्रपटांचा भाग 3 कसा वाटला ते मला कळवायला विसरू नका. मला मेल करा rohit@prudentmedia.in ह्या ईमेल आयडीवर. परत लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत बघत रहा गोव्याचा नंबर 1 इन्फोटेनमेंट चॅनल प्रुडंट मीडिया. नमस्कार.